नमस्कार विद्यार्थिनींनो, आज आपण टिश्यू कल्चर टेक्निक याबद्दल अभ्यासणार आहोत. हे जे युनिट आहे ते चॅप्टर नंबर 3 मध्ये आपण अभ्यासतोय. यामध्ये आपल्याला टिश्यू कल्चरची डेफिनेशन, त्यानंतर त्यातील येणाऱ्या काही टर्म्स, त्याचा अर्थ, त्यानंतर टेक्निक्स ऑफ टिश्यू कल्चर, नक्की प्रोसिजर कशा प्रकारे होते, त्यानंतर व्हेरियस टेक्निक्स इन टिश्यू कल्चर, त्यानंतर ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर. एवढा भाग आपल्याला या तिसऱ्या भागामध्ये आपण अभ्यासणार आहोत. या अगोदर मोड्स ऑफ रिप्रोडक्शन पार्ट फर्स्ट आपण पाहिला, मोड्स ऑफ रिप्रोडक्शन पार्ट सेकंड आपण पाहिला, आणि आता शेवटचा मोड्स ऑफ रिप्रोडक्शन पार्ट थर्ड, की ज्यामध्ये आपण टिश्यू कल्चरचा अभ्यास करणार आहोत. तर पहिल्यांदा टिश्यू कल्चर म्हणजे काय हे आपण अभ्यासूया. टिश्यू कल्चर टेक्नॉलॉजी. प्लांट टिश्यू कल्चर is the technique of growing plant cells, tissues and organs in an artificially prepared nutrient medium under aseptic and controlled climatic conditions of light, temperature and humidity. मुलींनो, एक लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची ही डेफिनेशन आहे. टिश्यू कल्चर म्हणजे काय, प्लांट टिश्यू कल्चर म्हणजे काय. तर इथे आपल्याला या डेफिनेशनचे 3 भाग करता येतील. म्हणजे संकल्पना आपल्याला समजावून घ्यायची आहे. तर पहिल्या भागामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की आपण काहीतरी ग्रो करतोय. काय ग्रो करतोय? प्लांट सेल, टिश्यू किंवा ऑर्गन. प्लांट सेल, टिश्यूज आणि ऑर्गन आपण ग्रो करतोय. कशावरती ग्रो करतोय? इन ॲन आर्टिफिशियली प्रिपेअर्ड न्यूट्रिएंट मीडियम, म्हणजे कृत्रिमरित्या तयार केलेल्या न्यूट्रिएंट मीडियमवरती आपण त्या सेल किंवा ऑर्गन किंवा टिश्यू ग्रो करतोय. कोणत्या कंडिशनमध्ये? तर असेप्टिक, म्हणजे एकदम स्टरिलाइज्ड कंडिशनमध्ये आपण ते ग्रो करतोय. आणि क्लायमॅटिक कंडिशन काय आहे? तर कंट्रोल्ड क्लायमॅटिक कंडिशन आहे. प्रत्येक वेदर एलिमेंटवरती आपलं नियंत्रण असतं. म्हणजे ते लाईट असेल, टेम्परेचर असेल किंवा ह्युमिडिटी असेल, या सर्वावरती आपल्याला नियंत्रण ठेवून, म्हणजे पाहिजे तसं टेम्परेचर, पाहिजे तसं ह्युमिडिटी आणि पाहिजे त्या प्रमाणात लाईट आपण तिथे उपलब्ध करून देतो. आर्टिफिशियली प्रिपेअर्ड न्यूट्रिएंट मीडियमचा उपयोग करतो. स्टरिलाइज्ड कंडिशनमध्ये हे सगळं करायचं आहे. आणि ग्रो काय करतोय आपण? प्लांट सेल, टिश्यू अँड ऑर्गन. लक्षात आलं? आपण पुन्हा आता कंटिन्यू ते शब्द घेऊया. प्लांट टिश्यू कल्चर इज द टेक्निक, इट इज अ टेक्निक, हे तंत्रज्ञान आहे, ऑफ growing plant cell, tissues and organs in an artificially prepared nutrient medium under aseptic and controlled conditions of light, temperature and humidity. समजलं? तर ही डेफिनेशन IMP किंवा स्टार तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. ही डेफिनेशन बऱ्याच वेळेला आपल्याला विचारली जाते. नेक्स्ट, टिश्यू कल्चर इन्व्हॉल्व्स प्रोडक्शन ऑफ प्लांट्स फ्रॉम व्हेरी स्मॉल प्लांट पार्ट्स, टिश्यूज ऑर सेल्स. याचा अर्थ की आपल्याला टिश्यू कल्चर टेक्निकमधून
सीडलिंग मिळतील किंवा रोपं मिळतील. आणि ती कशापासून तयार झालेली आहे तर स्मॉल पार्ट ऑफ प्लांट्स, दॅट मीन्स सेल, टिश्यूज. या अर्थाने तो शब्द इथे वापरलेला आहे. इन ए टेस्ट ट्यूब ऑर अदर सुटेबल कंटेनर, म्हणजे हे सगळं आपण एका टेस्ट ट्यूबमध्ये किंवा चंचू पात्र आपण वापरू शकतो यासाठी. सुटेबल कंटेनर असं म्हटलेलं आहे. वेअर द एन्व्हायरमेंट अँड न्यूट्रिशन कॅन बी रिजिडली कंट्रोल्ड, म्हणजे इथे आपण पाहिजे तसं न्यूट्रिशन त्या टेस्ट ट्यूबमध्ये किंवा सुटेबल कंटेनरमध्ये त्या न्यूट्रिएंट मीडियममध्ये वापरू शकतो. आणि नियंत्रित हवामान असल्यामुळं तिथं आपल्याला पाहिजे त्या स्वरूपाची रोपं मिळू शकतील. हे फक्त तुमच्या माहितीसाठी हा पॅरेग्राफ दिलेला आहे. आपला महत्त्वाचा पॅरेग्राफ किंवा डेफिनेशन कोणती तर ग्रोईंग ऑफ प्लांट सेल्स, टिश्यूज, ऑर्गन्स इन आर्टिफिशियली प्रिपेअर्ड न्यूट्रिएंट मीडियम अंडर असेप्टिक कंडिशन अँड कंट्रोल्ड कंडिशन्स ऑफ लाईट, टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. हे नेहमी लक्षात ठेवा. पुढे एक्सप्लांट म्हणजे काय, टोटिपोटेन्सी म्हणजे काय, त्यानंतर हे जे इन विट्रो कल्चर की ज्याला आपण टिश्यू कल्चर म्हणतो हे कोणी शोधून काढलं, या 3 गोष्टी या स्लाईडमध्ये तुम्हाला पाहायच्या आणि लक्षात ठेवायच्यात, कारण हे ऑब्जेक्टिव्हला नक्की येऊ शकतं. द प्लांट मटेरियल यूज्ड फॉर कल्चरिंग इज कॉल्ड ॲज एक्सप्लांट. एक्सप्लांट अंडरलाईन. एक्सप्लांट याचा अर्थ की जे मटेरियल आपण कल्चरिंगसाठी वापरतो त्याला आपण एक्सप्लांट म्हटलेलं आहे. म्हणजे ते सेल असेल, ऑर्गन असेल किंवा टिश्यू असेल, जे मटेरियल आपण प्लांट मटेरियल जे आपण कल्चरिंगसाठी वापरतोय त्याला आपण एक्सप्लांट म्हणतो. हे नेहमी लक्षात ठेवा. पुढे दी प्लांट टिश्यू कल्चर इज बेस्ड ऑन दी प्रिन्सिपल ऑफ टोटिपोटेन्सी. तर हे टोटिपोटेन्सी हे जे प्रिन्सिपल आहे, कारण त्याच्यावरतीच आपलं टिश्यू कल्चर पुढे अवलंबून असतं. तर ते टोटिपोटेन्सी म्हणजे काय तर टोटिपोटेन्सी मीन्स इनहेरंट ॲबिलिटी ऑफ प्लांट सेल टू ग्रो, डिव्हाइड अँड गिव्ह राईज टू ए होल प्लांट. म्हणजे टोटिपोटेन्सी ही अशी एक शक्ती आहे, आंतरिक शक्ती, त्याला आपण जेनेटिक ॲबिलिटी म्हणूया किंवा इनहेरंट ॲबिलिटी म्हणूया, अशी असते त्या सेलची की त्या सेल्सपासून आपल्याला एक सीडलिंग मिळू शकतं. तर ही जी इनहेरंट ॲबिलिटी आहे प्लांट सेलची त्याला आपण काय म्हणूया टोटिपोटेन्सी. अतिशय महत्त्वाचं आहे, अंडरलाईन. टोटिपोटेन्सी मीन्स इनहेरंट ॲबिलिटी ऑफ प्लांट सेल टू ग्रो, डिव्हाइड अँड गिव्ह होल प्लांट. म्हणजे एका सेलपासून आपल्याला जे सीडलिंग मिळतं, ही जी इनहेरंट ॲबिलिटी आहे त्या प्लांट सेलची त्याला आपण नाव काय दिलेलं आहे टोटिपोटेन्सी. नेक्स्ट, जर्मन बोटॅनिस्ट, शास्त्रज्ञ पा जर्मनीचा, जर्मन बोटॅनिस्ट, त्याचं नाव काय आहे पा हायबरलंट, HABERLANDT, स्पेलिंग नीट पा, हायबरलंट, डेव्हलप्ड द कॉन्सेप्ट ऑफ इन विट्रो कल्चर. तर हा जो टिश्यू कल्चरचा कॉन्सेप्ट आहे किंवा त्यालाच आपण इन विट्रो कल्चर असं म्हणतो, तर ते त्या जर्मन बोटॅनिस्ट हायबरलंटनी 1902 साली ते शोधून काढलेलं आहे. तर एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. इन विट्रो कल्चर म्हणजेच टिश्यू कल्चर, जर्मन बोटॅनिस्ट हायबरलंट हे नाव लक्षात ठेवा. टोटिपोटेन्सी म्हणजे इनहेरंट ॲबिलिटी ऑफ प्लांट सेल टू गिव्ह होल प्लांट, हेही लक्षात ठेवा. आणि एक्सप्लांट याचा अर्थ प्लांट मटेरियल यूज्ड फॉर कल्चरिंग. या 3 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट, आता इथे हे जे पूर्ण सर्कल दिलेलं आहे, तर हे टिश्यू कल्चर टेक्निकचं एक साधारणतः आपल्याला समजून यावं तो कॉन्सेप्ट काय ते दिलेलं आहे पा. इथं काय दिलेलं आहे, इथं प्लांट दाखवलं आहे पा सुरुवातीला. त्यानंतर एक्सप्लांट म्हणजे त्याचा आपण
एक फक्त सेल घेतली किंवा भाग घेतला त्याला एक्सप्लांट म्हटलं. तो कल्चर केला कशामध्ये ठेवला आहे पहा, न्यूट्रिएंट मीडियममध्ये. बरोबर आहे, एक्सप्लांट इन न्यूट्रिएंट मीडियम. त्याच्यानंतर त्याचं कॉलस फॉर्मेशन झालं म्हणजे ते वाढायला लागलं. त्याच्यानंतर एम्ब्रॉइड तयार होतं, त्यानंतर एम्ब्रिओ, आणि त्यानंतर हे सगळ्या जे ग्रोथ आहेत ह्या टेस्ट ट्यूबमध्ये होतात. टेस्ट ट्यूब शेवटी दाखवली पहा, आणि एक सीडलिंग तयार होतं त्याला आपण प्लांटलेट असं म्हणतो, आणि त्या प्लांटलेटचंच रूपांतर पुन्हा सीडलिंगमध्ये किंवा मोठ्या झाडामध्ये होतं. तर साधारणतः हे अशी आकृती तुम्हाला जी दाखवलेली आहे त्याच्यामध्ये प्लांट, परत एक्सप्लांट म्हणजेच प्लांट सेल, त्यानंतर न्यूट्रिएंट मीडियममध्ये ग्रो केलेलं, त्याच्यानंतर कॉलस, त्याच्यानंतर एम्ब्रॉइड, त्याच्यानंतर एम्ब्रिओ, आणि डायरेक्ट प्लांटलेट, आणि नंतर आपलं परमनंट प्लांट. तर हे थोडंसं लक्षात ठेवा. पुढे टेक्निक्स ऑफ टिश्यू कल्चर. आता थोडक्यात ही प्रोसिजर दिलेली आहे पहा, स्टेप्स दिलेले आहेत त्या फक्त लक्षात ठेवा. टेक्निक्स ऑफ टिश्यू कल्चर इन्व्हॉल्व्स फॉलोइंग स्टेप्स. पहा आता स्टेप्स आपण पाहतोय. फर्स्ट, क्लिनिंग, स्टरिलायझेशन ऑफ ग्लासवेअर अँड इन्स्ट्रुमेंट इन अॅन ओव्हन ऑर ॲटोक्लेव्ह. म्हणजे आपण त्या लॅबोरेटरीमध्ये, प्रयोगशाळेमध्ये स्वच्छता, क्लिनिंग याचा अर्थ क्लिनिंग ऑफ इन्स्ट्रुमेंट, क्लिनिंग ऑफ टेस्ट ट्यूब्स, स्टरिलायझेशन म्हणजे निर्जंतुक करणे, ग्लासवेअर म्हणजे जे काही आपण वापरणार आहोत, पात्र असतील किंवा काही इन्स्ट्रुमेंट असतील ते सगळं स्टरिलाइज करून घ्यायचं सुरुवातीला. सेकंड, सिलेक्शन अँड प्रिपरेशन ऑफ न्यूट्रिएंट मीडियम विथ नोन कॉन्सन्ट्रेशन. हे जे आपण आर्टिफिशियली प्रिपेअर्ड न्यूट्रिएंट मीडियम डेफिनेशनमध्ये हा भाग पाहिला आपण, तर ती न्यूट्रिएंट मीडियम तुम्ही तयार करून घ्या. नोन कॉन्सन्ट्रेशन म्हणजे त्याच्यामध्ये जे काही न्यूट्रिएंट्स असतील त्याचं कॉन्सन्ट्रेशन, त्याचं पूर्ण व्हॅल्यू काय आहेत ते पाहून, आणि तुम्ही कुठलं प्लांट ग्रो करताय किंवा प्लांट सेल ग्रो करताय त्याच्यावरती ते सगळं अवलंबून असतं. पण ते सिलेक्शन, प्रिपरेशन ऑफ न्यूट्रिएंट मीडियम हे दुसऱ्या स्टेप्समध्ये आपल्याला दिसून येईल. तिसरं, स्टरिलायझेशन ऑफ न्यूट्रिएंट मीडियम. तर अशी तयार केलेली जी न्यूट्रिएंट मीडियम आहे ती स्टरिलाइज करा ॲटोक्लेव्हमध्ये. आणि हे करताना त्या ॲटोक्लेव्ह हे एक इन्स्ट्रुमेंट आहे स्टरिलायझेशनसाठी वापरण्यात येणारं. ते तुम्हाला आपल्या प्रयोगशाळेमध्ये मायक्रोबायोलॉजीमध्ये बघायला मिळेल. तर ते ॲटोक्लेव्हमध्ये ही न्यूट्रिएंट मीडियम आपण स्टरिलाइज करतो, आणि त्याचं जे कॉन्स्टंट प्रेशर आहे ते आहे 15 LB पर इंच स्क्वेअर. LB याचा अर्थ पाऊंड, 15 पाऊंड, आणि त्याचं जे युनिट आहे इंच पर स्क्वेअर, इंच स्क्वेअर या अर्थाने तो शब्द इथं वापरलेला आहे. अंडरलाईन करा, हे प्रेशर ऑब्जेक्टिव्हला MCQजला बऱ्याच वेळेला विचारलं जातं. 15 LB, 20 LB, 25 LB, 10 LB असे 4 पर्याय दिले जातात, आणि त्याचं उत्तर आहे 15 LB पर इंच स्क्वेअर ॲट ए टेम्परेचर ऑफ 105 डिग्री सेल्सिअस. आणि त्यावेळेला ॲटोक्लेव्हचं जे टेम्परेचर आहे ते साधारणतः 105 डिग्री सेल्सिअसपर्यंत असतं. पण हे 15 LB पर इंच स्क्वेअर हे लक्षात ठेवा स्टरिलायझेशन ऑफ न्यूट्रिएंट मीडियमसाठी इन ॲटोक्लेव्ह. नेक्स्ट, प्रिपरेशन ऑफ प्लांट मटेरियल एक्सप्लांट. म्हणजे पुन्हा आपण ते एक्सप्लांट म्हणजे प्लांट मटेरियल यूज फॉर कल्चरिंग त्याचं प्रिपरेशन करायचं, आणि ते इनॉक्युलेट करायचं त्या फ्लास्कमध्ये किंवा टेस्ट ट्यूबमध्ये की ज्याच्यामध्ये आपण ते स्टरिलायझड न्यूट्रिएंट मीडियम ठेवलेलं आहे. नेक्स्ट, इन्क्युबेशन ऑफ द इनॉक्युलेटेड एक्सप्लांट. आणि मग काही ठराविक दिवस जाऊन द्यावे लागतात, त्याला आपण इन्क्युबेशन पिरियड म्हणतो. तर तो साधारणतः कॉलस फॉर्मेशनपर्यंत 2 ते 3 आठवड्याचा असू शकतो. नेक्स्ट, सबकल्चरिंग इफ कॉलस इज टू बी मेंटेन्ड. आणि मग पुन्हा तुम्हाला सबकल्चरिंग करायचं असेल म्हणजे कॉलस मेंटेन करायचं असेल तर सबकल्चरिंग करावं लागतं. ऑर्गेनोजेनेसिस म्हणजे ऑर्गन फॉर्मेशन. ते कॉलस फॉर्मेशन झाल्यानंतर टेस्ट ट्यूबमध्ये पुन्हा त्या ह्याच्यामध्ये टेस्ट ट्यूबमध्ये
ऑर्गॅनोजेनेसिसची प्रोसेस सुरू होते की ज्याला आपण फॉर्मेशन ऑफ ऑर्गन्स असंही दुसऱ्या भाषेमध्ये म्हणू शकतो. म्हणजेच काय, तर फॉर्मेशन ऑफ रूट्स अँड शूट्स तिथे त्या सीडलिंगला किंवा प्लांटलेटला येऊ शकतात किंवा येतात. नेक्स्ट, आफ्टर हार्डनिंग दी प्लांटलेट्स किंवा ते जे प्लांटलेट्स आहेत त्याच्या अगोदर हार्डनिंग हा एक शब्द किंवा एक पॉईंट आपण विसरला. हार्डनिंग याचा अर्थ की त्या टेस्ट ट्यूबमधूनचे रोप आपण काढून घेतल्यानंतर हार्डनिंग करणं फार महत्त्वाचं असतं, कारण लगेच ते रोप आपल्याला परमनंट ठिकाणी किंवा ओपन फील्डवरती लावता येत नाही. त्याला शॉक बसू शकतो किंवा ते मरू शकतो. म्हणजे आपण सुद्धा ICU मधला पेशंट, इंटेन्सिव्ह केअर युनिटमधला पेशंट डायरेक्ट घरी पाठवत नाही, त्याला जनरल वॉर्डमध्ये 4 दिवस ठेवतो. त्याला आपण हार्डनिंग म्हणू शकतो की त्याच्यावर पुन्हा बाबा काही होऊ नये, त्याच्यावरती ऑब्झर्व करण्यासाठी त्याला जनरल वॉर्डमध्ये आपण शिफ्ट करतो. तसंच आहे इथे की ते टिश्यू कल्चरचं रोप किंवा अनेक रोपं आपण म्हणूया तयार केलेली, तर ती डायरेक्ट ओपन फील्डमध्ये आपण लावू शकत नाही, तर ते थोडंसं हार्डनिंग त्याला करावं लागतं. तर हे हार्डनिंग पॉलीहाऊसमध्ये आपण करतो. पॉलीहाऊस तुम्हाला माहितीच आहे. सीडलिंग्स आर ट्रान्सफर्ड टू पॉलिथिन बॅग्स कंटेनिंग स्टरिलाइज्ड सॉईल. तर हे टिश्यू कल्चर किंवा टेस्ट ट्यूबमधले जी टिश्यू कल्चरची रोपं आहेत ते आपण पॉलिथिन बॅग्समध्ये ट्रान्सफर करतो की ज्याच्यामध्ये सॉईल भरलेली असते आणि ती अगोदरच स्टरिलाइज केलेली असते आणि केप्ट अंडर लो लाईट अँड लो ह्युमिडिटी इन ग्रीन हाऊस. आणि काही दिवस कमी तापमानामध्ये आणि कमी आर्द्रता असलेल्या ठिकाणी, कमी सूर्यप्रकाश असलेल्या ग्रीन हाऊसमध्ये आपण ते हार्डनिंगसाठी ठेवतो. आणि मग हार्डनिंग झाल्यानंतर ते सीडलिंग्स किंवा प्लांटलेट्स आपण पॉलिथिन बॅगमध्ये घेऊन ते नंतर परमनंट फील्डवरती प्लांटिंग करतो. पहा काय म्हटलेलं आहे आपण हार्डनिंगपासून पुन्हा एकदा पाहूया. हार्डनिंग, सीडलिंग्स आर ट्रान्सफर्ड टू पॉलिथिन बॅग्स कंटेनिंग स्टरिलाइज्ड सॉईल अँड केप्ट अंडर लो लाईट अँड हाय ह्युमिडिटी इन ग्रीन हाऊस. आफ्टर हार्डनिंग द प्लांटलेट्स, दॅट मीन्स सीडलिंग, फ्रॉम दी पॉलिथिन बॅग आर ट्रान्सफर्ड टू दी फील्ड. तर साधारणतः आपण याच्यामध्ये प्लांटलेट किंवा सीडलिंग फॉर्म झाल्यानंतर हार्डनिंग करतो. हार्डनिंग केल्यानंतर आपण ते परमनंट फील्डवरती नेऊ शकतो. नेक्स्ट, हे झालं त्याचं जनरल टेक्निक, म्हणजे साधारणतः कुठल्या स्टेप्स तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील की ते रोप कशा प्रकारे तयार होतं. पुन्हा आपण एकदा ते पाहूया की सुरुवातीला पहिली जी स्टेप आहे ती क्लिनिंग, स्टरिलायझेशन ऑफ ग्लासवेअर अँड इन्स्ट्रुमेंट इन ॲटोक्लेव. दुसरी स्टेप्स आपण पाहिली सिलेक्शन अँड प्रिपरेशन ऑफ न्यूट्रियंट मीडियम. तिसरी स्टेप्स आहे स्टरिलायझेशन ऑफ न्यूट्रियंट मीडियम आणि त्याच्यामध्ये प्रेशर किती अप्लाय करतो आपण 15 LB पर इंच स्क्वेअर ॲट 105 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर. त्यानंतर प्रिपरेशन ऑफ एक्सप्लांट, त्यानंतर इनॉक्युलेशन ऑफ एक्सप्लांट, त्यानंतर इन्क्युबेशन ऑफ दी इनॉक्युलेटेड एक्सप्लांट, त्यानंतर सबकल्चरिंग, त्यानंतर ऑर्गॅनोजेनेसिस होतं किंवा ऑर्गन फॉर्म व्हायला सुरुवात होते, शूट असेल, रूट असेल, त्यानंतर हार्डनिंग करतो आपण ग्रीन हाऊसमध्ये आणि असं हार्डनिंग केलेलं प्लांटलेट किंवा सीडलिंग आपण परमनंट ठिकाणी लावतो. तर ह्या जनरल टेक्निक्स आहेत किंवा स्टेप्स आहेत टिश्यू कल्चर मधील. त्यानंतर व्हेरियस टेक्निक्स इन टिश्यू कल्चर हा एक फार महत्त्वाचा भाग नाही, पण तुम्ही फक्त टायटल्स हे लक्षात ठेवा. डेफिनेशन अतिशय महत्त्वाची आहे. स्टेप्स इन्व्हॉल्ड इन टिश्यू कल्चर हेही महत्त्वाचं आहे. आता हा जो तिसरा भाग आलेला आहे तो फक्त तुम्ही त्याचं एक 4 ते 5 टेक्निक्स आहेत की टिश्यू कल्चरचे वेगवेगळे प्रकार म्हणूया आपण, तर ते फक्त तुम्ही लक्षात ठेवा. डीपमध्ये स्टडी याचा करायची गरज नाही. मायक्रो प्रॉपगेशन, फर्स्ट टेक्निक,
दिस टेक्निक इज यूज्ड फॉर दी पर्पज ऑफ डेव्हलपिंग हाय क्वालिटी क्लोनल प्लांट्स. म्हणजे आयडेंटिकल प्लांट्स आपल्याला मिळतात, त्याला आपण मायक्रो प्रॉपगेशन किंवा ऑब्लिक टिश्यू कल्चर असं म्हटलं तरी चालेल. दुसरं आहे सोमॅटिक सेल जेनेटिक्स, यूज्ड फॉर सोमॅटिक हायब्रिडायझेशन. एवढंच लक्षात ठेवा, सोमॅटिक हायब्रिडायझेशनमध्ये याचा उपयोग होतो. त्यानंतर अँथर कल्चर. अँथर कल्चर किंवा साधारणतः एम्ब्रिओ कल्चर असू शकतं आणि ऑर्गॅनल ट्रान्सफर हे चौथं टेक्निक. तर हे फक्त नावं लक्षात ठेवा. किंवा ट्रान्सजेनिक प्लांट्स, याचा अर्थ दिस इज युज्ड इन जेनेटिक इंजिनिअरिंग ऑफ स्पेसीज टू प्रोड्यूस पेस्ट अँड डिसीज रेजिस्टंट प्लांट्स. आपल्याला बीटी कॉटन, बीटी ब्रिंजल अशा वांगे आणि कपाशी यातल्या काही व्हरायटीज बीटीच्या मिळू शकतात की ज्याला आपण जेनेटिक इंजिनिअरिंगचा हा भाग आहे आणि अशा पेस्ट आणि डिसीजला प्रतिकार करणाऱ्या काही व्हरायटीज आपण शोधू शकतो किंवा काढू शकतो. तर हे जे व्हेरियस टेक्निक्स आहेत फक्त नावं लक्षात ठेवा. मायक्रो प्रॉपगेशन, सोमॅटिक जेनेटिक्स, अँथर कल्चर, एम्ब्रिओ कल्चर, ऑर्गॅनेल ट्रान्सफर्स म्हणजे सायटोप्लाझम असेल, प्रोटोप्लास्ट असेल, इवन न्यूक्लियस असेल त्याचं ट्रान्सफर करायचं असेल तर, आणि ट्रान्सजेनिक प्लांट्स म्हणजेच पेस्ट आणि डिसीज रेजिस्टंट व्हरायटीज आपल्याला काढायच्या असतील, उदाहरणार्थ बीटी कॉटन किंवा बीटी ब्रिंजल की जे पेस्ट आणि डिसीज रेजिस्टंट व्हरायटीज आहेत, तर त्या आपण या टिश्यू कल्चरच्या मार्फत काढू शकतो. फक्त टायटल्स याच्यामध्ये लक्षात ठेवा. नेक्स्ट, ॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर. हे अतिशय महत्त्वाचं आहे. पहा, तुम्हाला जो 4 मार्काचा याच्यावरती प्रश्न येईल, डिफाईन टिश्यू कल्चर, याचा अर्थ तुम्ही ती व्याख्या द्या अँड राईट अबाउट ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर. एक 4 ॲडव्हान्टेज आणि 4 डिसॲडव्हान्टेज आणि ती डेफिनेशन तुम्ही केली तर तुम्हाला अगदी इझिली 4 मार्क्स इथं मिळू शकतील. आणि जे स्टेप्स इन्व्हॉल्ड इन टिश्यू कल्चर टेक्निक ते आहेत ते 3 मार्काला तुम्हाला विचारलं जाईल. बाकी त्याच्यामध्ये फारसं महत्त्वाचं नाही आहे. जेवढं मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय ते वहीमध्ये येणं अपेक्षित आहे की तिथं स्टार IMP लिहिणं अपेक्षित आहे की जेणेकरून तुम्ही परीक्षेच्या अगोदर फक्त आणि फक्त तेच वाचाल. आता ॲडव्हान्टेज काय आहेत पहा टिश्यू कल्चरचे. लार्ज स्केल मल्टिप्लिकेशन इन शॉर्ट टाईम. फार आपण मुद्दे जे दिलेले आहेत ते तुमच्या लक्षात राहण्यासारखे आहेत, शॉर्टमध्ये लिहिलेले आहे, पण याच्यामध्ये काटछाट होता कामा नये की एकाच वेळेला आपण मोठ्या प्रमाणात रोपांची निर्मिती करू शकतो आणि कमी वेळेत करतो. लार्ज स्केल मल्टिप्लिकेशन इन शॉर्ट टाईम. दुसरा ॲडव्हान्टेज काय आहे, प्रोडक्शन ऑफ डिसीज व्हायरस फ्री प्लांट्स. म्हणजे हे स्टरिलाइज्ड कंडिशनमध्येच आपण सर्व टेक्निक वापरतोय, त्यामुळं इथं कोणत्याही प्रकारचा व्हायरस, कोणत्याही प्रकारचा रोग येऊ शकत नाही. तर असे व्हायरस फ्री, डिसीज फ्री सीडलिंग्स किंवा रोपं आपल्याला मिळू शकतात. प्रोडक्शन ऑफ ड्रॉट अँड सॉल्ट टॉलरंट क्रॉप्स. तर दुष्काळ ग्रस्त भागामध्ये येणारी किंवा सॉल्ट किंवा सॉल्टेड एरियामध्ये येणारी रोपं किंवा व्हरायटीज आपण निर्माण करू शकतो. हेल्प्स इन फास्ट मल्टिप्लिकेशन ऑफ रेअर स्पेसीज. रेअर याचा अर्थ दुर्मिळ वनस्पती असेल तिथं बियांची निर्मिती होत नाही अशी दुर्मिळ किंवा रेअर स्पेसीज आपल्याला जर त्याचं संवर्धन करायचं असेल तर टिश्यू कल्चरच आपल्याला उपयोगी पडतं. त्याचं लार्ज स्केल मल्टिप्लिकेशन आपण टिश्यू कल्चर मार्फत करू शकतो. रिप्रोडक्शन ऑफ प्लांट्स इज पॉसिबल. म्हणजेच आपण त्याचं पुनरुत्पादन किंवा पुढे प्रजनन किंवा रिप्रोडक्शन करू शकतो. थ्रूआउट द इयर म्हणजे वर्षभर करू शकतो. कारण इथं क्लायमॅटिक कंडिशन जे आहे, मग ह्युमिडिटी असेल, लाईट असेल किंवा टेम्परेचर असेल, हे 3 वेदर एलिमेंट्स आहेत महत्त्वाचे प्लांट ग्रोथसाठी. याच्यावरतीच आपण नियंत्रण आणतो. ते पाहिजे तसे आपल्याला ठेवता येतात. त्यामुळं रिप्रोडक्शन ऑफ प्लांट्स इट्स पॉसिबल थ्रूआउट द इयर. वर्षभर आपल्याला ते करता येतं.
प्रोडक्शन ऑफ फिमेल प्लांट्स इज पॉसिबल. एक्झाम्पल पपया. पपयामध्ये आपल्याला फिमेल प्लांट्स किंवा फिमेल फ्लावरची निर्मिती जास्त प्रमाणात आपल्याला करता येते. फॉर एक्झाम्पल पपया. नायट्रोजन फिक्सेशन कॅपॅसिटी कॅन बी इंट्रोड्युस्ड इन द प्लांट्स. म्हणजे हवेतला नत्र जमिनीमध्ये स्थिर करणं ही जी क्षमता आहे लेग्युमिनस क्रॉपची किंवा द्विदल वनस्पतीची, तर ती कॅपॅसिटी आपण टिश्यू कल्चर मार्फत वाढवू शकतो. दिस हेल्प्स इन ऑप्टेनिंग युनिफॉर्म प्लांट टाइप्स. हाईट असेल, डिसीज फ्री प्लांट्स असतील, आयडेंटिकल प्लांट्स असतील, त्याची युनिफॉर्म साईज आपल्याला पाहिजे असेल, युनिफॉर्म ग्रोथ पाहिजे असेल, तर टिश्यू कल्चरशिवाय पर्याय नाही. दिस हेल्प्स मीन्स टिश्यू कल्चर हेल्प्स in obtaining uniform plant types. Production of orchids which are difficult to multiply through seeds. Orchids तुम्हाला माहिती आहे फ्लावरिंग प्लांट्स फार महत्त्वाचे आहेत, ऑर्नामेंटल प्लांट आहे. तर ते सीडच्या मार्फत आपल्याला ग्रो करायला थोडं डिफिकल्ट होतं. ते सगळे आपण टिश्यू कल्चर मार्फत त्याची रोपाची निर्मिती करू शकतो. The plants which are unable to grow under normal condition can be grown easily with this technique. म्हणजे नॉर्मल कंडिशनला जी वनस्पती उगवत नाही किंवा त्याचं मल्टिप्लिकेशन शक्य नाही, अशांचं मल्टिप्लिकेशन, प्रॉपगेशन, रिप्रोडक्शन आपल्याला टिश्यू कल्चरच्या मार्फत करता येतं. एम्ब्रियो कल्चर इज युज्ड ओव्हरकम डॉर्मन्सी. डॉर्मन्सी असेल, बिया रुजत नाही, तर हा जो डॉर्मन्सीचा म्हणजे सुप्त अवस्था हा जो प्रॉब्लेम आहे तो ओव्हरकम करायचा असेल, त्याच्यावरती एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे एम्ब्रियो कल्चर करा, म्हणजेच टिश्यू कल्चर टेक्निक वापरा. तर हे साधारणतः त्याचे ॲडव्हान्टेजेस आपण पाहिले. पुन्हा एकदा बघूया ॲडव्हान्टेजेस. लार्ज स्केल मल्टिप्लिकेशन ऑफ प्लांट्स इन शॉर्ट टाईम. दुसरं, प्रोडक्शन ऑफ डिसीज व्हायरस फ्री प्लांट्स. थर्ड, production of drought and salt resistant crops. Helps in fast multiplication of rare species. Rare याचा अर्थ दुर्मिळ. Reproduction of plants is possible throughout the year. म्हणजे वर्षभर आपल्याला त्याचं रिप्रोडक्शन करता येतं. Production of female plants is possible. For example, papaya. Nitrogen capacity, nitrogen fixation capacity can be increased. This helps in obtaining uniform plant types म्हणूया or seedling. The plants which are unable to grow under normal, they can be grown easily with this culture, plant tissue culture. And last, embryo culture is used for breaking dormancy, or embryo culture is used to overcome dormancy problem. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. ॲडव्हान्टेजेस किती ॲडव्हान्टेजेस झाले? जवळपास 10 ते 11 ॲडव्हान्टेजेस आपण पाहिले. तुम्ही त्यातले 5 ॲडव्हान्टेज कुठलेही तुम्हाला जे इझी वाटतील ते तुम्ही पाठ करू शकता किंवा लक्षात ठेवू शकता. देन डिसॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर. फायदे पाहिले आपण, आता तोटे की ज्याला आपण डिसॲडव्हान्टेजेस म्हणतो किंवा डिमेरिट्स म्हणतो. The first demerit or disadvantage, it is difficult method of propagation and requires skill as compared to other methods. सीड propagation असेल किंवा व्हेजिटेटिव्ह propagation असेल, त्याच्यापेक्षा हे थोडंसं अवघड आहे. इट रिक्वायर्स ट्रेन्ड पर्सोनेल, इट रिक्वायर्स स्किल. इथं कौशल्य हवं आहे, इथं ट्रेनिंग आवश्यक आहे, इथं प्रशिक्षित असा वर्ग आवश्यक आहे, तरच हे शक्य आहे. इट इज एक्सपेन्सिव्ह मेथड. सेकंड, खर्चिक आहे, कारण ॲटोक्लेव्ह आलं, लॅबोरेटरी आले, लॅबोरेटरी स्टाफ आला, बऱ्यापैकी सगळं ते कंट्रोल करणं आलं, न्यूट्रिएंट मीडियम, इथं सगळं शास्त्रीय पद्धतीने आपल्याला करावं लागतं. त्यामुळे इट इज अ एक्सपेन्सिव्ह मेथड, खर्चिक आहे. ट्रेन्ड पर्सन्स आर एसेन्शियल, इथं प्रशिक्षित असा स्टाफ लागतो आणि त्याला आपल्याला पगारही चांगला द्यावा लागतो. त्यामुळे इट इज एक्सपेन्सिव्ह मेथड. कॉन्टॅमिनेशन ऑर इन्सेक्ट इन्फेस्टेशन कॅन कॉज हाय लॉसेस इन शॉर्ट टाईम. बऱ्याच वेळेला काय होतं, स्टरिलायझेशन नीट झालं नाही, कॉन्टॅमिनेशन झालं, त्याच्यामध्ये फंगल ग्रोथ आली, तर पूर्ण लॉस होऊ शकतो. ही रिस्क यामध्ये असते.
कंटिन्युअस रिसर्च अँड डेव्हलपमेंट आर एसेन्शियल टू डिक्रीज दिस रिस्क. आणि यामुळं काय होतं की या भागामध्ये किंवा प्लांट टिश्यू कल्चरमध्ये सतत रिसर्च व्हायला पाहिजे आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंट आपल्याला आवश्यक आहे आणि तो व्हायला हवा आणि तो होण्यासाठी खर्च येतो आणि ट्रेन्ड पर्सोनेल्स किंवा पर्सन्स आपल्याला लागतात. केअर अँड मेंटेनन्स ऑफ टिश्यू कल्चर लॅबोरेटरी आणि मग मेंटेनन्स आला, त्याची काळजी आली, ते सर्वच हे कशामध्ये आपण डिसॲडव्हान्टेज म्हणून बघू शकतो. तर थोडक्यात डिफिकल्ट मेथड आहे प्रोपॅगेशनची, एक्सपेन्सिव्ह मेथड आहे, ट्रेन्ड पर्सन्स लागतात, इट रिक्वायर स्किल, कॉन्टॅमिनेशन किंवा इन्फेस्टेशन झालं तर टोटल लॉस होऊ शकतो, कंटिन्युअस रिसर्च अँड डेव्हलपमेंट हवं आहे आणि केअर अँड मेंटेनन्स ऑफ लॅबोरेटरी हा एक त्याच्यामध्ये भाग येऊ शकतो. तर हे साधारणतः टिश्यू कल्चरचा जो काही भाग होता किंवा त्याला आपण युनिट म्हणूया, इथंच आपण तो संपवूया. म्हणजे पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड आणि हा पार्ट थर्ड आता येत्या सोमवारी तुम्हाला हा भाग ऐकायला मिळेल. नीट लक्षात ठेवा की हा तिसरा जो भाग आहे मोड्स ऑफ रिप्रोडक्शन पार्ट थर्ड, याच्यामध्ये आपण टिश्यू कल्चर अभ्यासलं. तर इथे महत्त्वाचं काय आहे, डेफिनेशन ऑफ टिश्यू कल्चर, ॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, ते तुम्ही करायलाच पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा थोडंसं आपण कमी महत्त्वाचं म्हणूया की जे स्टेप्स इन्व्हॉल्ड इन टिश्यू कल्चर टेक्निक, त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्हला 15 LB पर इंच स्क्वेअर तो प्रेशर, तो एक लक्षात ठेवा MCQसाठी. त्यानंतर टोटिपोटेन्सी म्हणजे काय, एक्सप्लांट म्हणजे काय, ते इन व्हिट्रो कल्चर म्हणजेच टिश्यू कल्चर ते कोणत्या जर्मन बोटॅनिस्ट हायबरलंटनी काढलं, म्हणजे हायबरलंट त्याचं नाव आहे 1902 मध्ये. तर अशा काही गोष्टी MCQसाठी, ट्रू ऑर फॉल्ससाठी, ऑड मॅन आउटसाठी, पेअरिंगसाठी तुम्ही लक्षात ठेवा. आणि 4 मार्काचा जो प्रश्न येणार आहे तो डिफाईन टिश्यू कल्चर अँड गिव्ह ॲडव्हान्टेजेस अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ टिश्यू कल्चर, हे मात्र लक्षात ठेवा. तर विद्यार्थिनींनो, इथं आपण तिसरा चॅप्टर पूर्ण केलेला आहे आणि आपण आता येत्या बुधवारी नवीन चॅप्टर की ज्याला आपण सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी, हा अतिशय महत्त्वाचा की ज्याच्यावरती ब्रॉड क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात, 8 मार्काचे, 10 मार्काचे. तर हा टॉपिक आपण पुन्हा 4 ते 5 भागामध्ये थोडासा मोठा आहे तो अभ्यासणार आहोत. तो मात्र तुम्ही मनापासून ऐका. नोट्स तुम्हाला अगोदर दिलेल्या आहेत, मी लेक्चर द्यायच्या अगोदर ते वाचत चला की जेणेकरून तुम्हाला ते समजावयास सोपं जाईल किंवा समजून घेण्यास ते इझी होईल. तर थांबूया आपण. धन्यवाद.